नमस्कार, मी शर्वरी इनामदार। आज आपण बघणार आहोत पनीर आईस्क्रीमची रेसिपी। याच्यासाठी मी साहित्य घेतलंय 250 ml व्हिपिंग क्रीम घेतलंय। तुम्ही कुठलंही हेवी क्रीम घेतलं तरी चालेल। हे असं अमूलचं व्हिपिंग क्रीमचं 250 mlचं पाकिट मी वापरलंय याच्यासाठी। त्याच्यानंतर 8 ते 10 चमचे झायलिटॉल घेतलेलं आहे। तुम्हाला आवडलं तर तुम्ही स्टीविया सुद्धा वापरू शकता। साधारणतः 80 ते 100 ग्रॅम पनीर आहे आणि 2 ते 2.5 चमचे कोका पावडर आहे। ज्या लोकांना अंडी चालतात त्यांनी पनीरच्या ऐवजी 2 अंडी जरी वापरली तरी चालणार आहे। तर पाहूयात पनीर आईस्क्रीमची रेसिपी। पहिल्यांदा आपण पनीर कुस्करून घेऊया। त्यात व्हिपिंग क्रीम मिक्स करूया आपण आता त्याच्यामध्ये आपण झायलिटॉल आणि कोका पावडर टाकून घेऊया। सगळं एकत्र करून हँड ब्लेंडरनी हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय। खूप एकदम व्यवस्थित ते मिक्स झालं पाहिजे तरच आईस्क्रीम जे आहे ते चांगलं लागणार आहे। मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे। त्याची कन्सिस्टन्सी जर चांगली झालेली असेल तर आता हे असंच्या असं मिश्रण आपण डीप फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचंय। ऑलरेडी 3-4 तासापूर्वी मी एक आईस्क्रीम ठेवलं होतं तयार करून डीप फ्रीजरमध्ये। 3-4 तासानंतर ते असं दिसेल। तुम्हाला जर चांगली कन्सिस्टन्सी हवं असेल तर 1 तासाने काढून पुन्हा एकदा त्याच्यात ब्लेंडर फिरवलं तरी चालणार आहे। आईस्क्रीम स्कूप आउट करताना ते 5 मिनिट डीप फ्रीजरच्या बाहेर काढून ठेवायचंय आणि मग स्कूप आउट करायचंय। अशा पद्धतीने आपण ते काढून घेणार आहोत। कन्सिस्टन्सी चांगली आलेली आहे। अशा पद्धतीने आपलं पनीर आईस्क्रीम जे आहे ते तयार आहे। याच्यासाठी तुम्ही वेगळे आईस्क्रीमचे जे मोल्ड्स आहेत ते पण वापरू शकता। थँक यू।